नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला लपथबी गवारीची भाजी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, हे 250 ग्रॅम गवारी घेतलेली आहे आणि अशी नीट करून घेतलेली आहे। नीट करायच्या अगोदर मी तिला स्वच्छ धुवून घेतलेले आणि ह्याला अजून एकदा आपण धुवून घ्यायचे। शेंगदाणे घेतलेले आहेत बघा, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केले तरी चालतील आणि नाही टाकले तरी पण चालेल। तर हे शेंगदाणे बघा, मी असे चांगले असे डाग डाग पडस्तोवर भाजून घेतलेले आहेत। फक्त करपून देऊ नका, हलवून हलवून भाजा। आणि ह्याचं एकदम आपल्याला बारीक कूट मी खलबत्त्यात करून घेणार आहे। तुम्ही मिक्सरला केलं तरी चालेल। टोप गरम करत ठेवला, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं। तेल तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करा। मी 1 ते 1.5 चमचा टाकणार आहे। तर 1 चमचा टाकला आणि कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं, हे दोन्ही मिळून अर्धा चमचा आहे। त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि 2 चिमूट हिंग पावडर आणि एकदम बारीक बघा कांदा कापून घेतला आहे। एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा, म्हणजे कालवण कसं मिळून येतं। तुम्ही जर त्याला शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं तरी पण चालेल। मग कांदा असा भाजून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद आणि हे बघा थोडंसं सुकं खोबरं, लसूण, 2 हिरव्या मिरच्या आणि आलं कुटून घेतलेलं आहे। तुम्हाला जर खोबरं पाहिजे असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल। आता हे मिनिटभर परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं बघा टमाटर बारीक कापून घेतलेलं आहे। आता हे थोडंसं आपण मिनिटभर परतूया। ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया। तर तुम्ही चवीप्रमाणे मीठ टाका। तेल सुटस्तवर असा बघा सगळा मसाला भाजून घ्यायचा चांगला। त्याच्यामध्ये आपण 2 चमचे बघा एकदम बारीक शेंगदाण्याचं कूट कुटून घेतलेलं आहे। असं जर कालवून करायचं म्हटलं नाही लपथब, तर त्याला बारीक कुटून घ्यायचं। आता हे मिक्स करूया, असं चांगलं परतून घ्यायचं। जर शेंगदाण्याचं कूट टाकलं की नाही, ह्याच्यामध्ये बघा हे कांदा लसूण मसाला आहे। तुम्ही जर मिरची पावडर टाकली तरी चालेल। हे 2 चमचे टाकलेले, असं काय नाही आहे की कांदा लसूण मसालाच पाहिजे। आता ह्याच्यामध्ये पण आपण हा चांगलं परतून घेऊया। एकसारखं परतून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला पावडर, ह्याची पण रेसिपी टाकलेली आहे आणि गॅस एकदम मी बारीक केला आहे बघा। आता ह्याच्यामध्ये बघा हे 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ गवारी मी धुवून घेतलेली आहे। पहिली पण स्वच्छ धुवून घेतली, नंतर नितळून नीट केलेली आहे। गवारी सगळी टाकून घेऊया। गवारी चांगली अशी मिक्स करून घ्यायची। 1 मिनिटभर ना मीडियम गॅसवर परतून घ्यायची। आपला गॅस बारीक होता, आता मी मीडियम केलेला आहे। असं बघा मसाल्यामध्ये ना गवारी ना मीडियम गॅसवर एकसारखी परतून घ्यायचे। मिनिटभर परतलेली आहे। नाहीतर काय करायचं, मोकळ्या अगोदरच कढईमध्ये तिला परतून घ्यायचे बनवायच्या अगोदरच। आता ह्याच्यामध्ये पाणी टाकूया। 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे। आता आपण लपथबी गवारी करतोय, सुकी गवारी करायची म्हटलं तर पाणी टाकायचं नाही। आता ह्याच्यामध्ये अजून आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया आणि हिला मीडियम गॅसवर नाही तर बारीक गॅसवर शिजवून द्यायचं। घाई असेल तर मीडियम गॅसवर करा, शक्यतो बारीक गॅसवर चांगली शिजली जाते। शिजून देऊया आपण हिला। गवारी बघा आपली चांगली उकळलेली आहे। अशी उकळली की नाही की त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची, म्हणजे त्याची काय होती सगळी चव उतरते आणि छान लागते बघा। आता ही बारीक गॅसवर मी चांगली शिजवून देणार आहे। बारीक गॅसवर बघा ठेवलं होतं, एकदा पण मी हलवलेलं नाही आहे। आणि आपण 1.5 ग्लास पाणी टाकलं होतं, किती मस्त झाली आहे बघा। अशा पद्धतीत होती आणि 1 नंबर चवीला लागते बघ। एवढं पाणी लपथबी म्हणल्यावर एवढी पाहिजे, त्याची चव एवढी लागल की तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा। पण ह्यात तुम्हाला मी पहिलं सांगितले, गवारी आपण नीट केली ना, अगोदर धुतली, परत नीट करायची, परत धुवायची तिला स्वच्छ, कारण आपण मोडतो कुठं घाण वगैरे असेल तर लागते। आणि तिला मोकळ्या भांड्यात पहिली थोडीशी परतून घ्या आणि नाही तर मग ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये तुम्हाला चांगली परतायची, म्हणजे अशी चव येईल 1 नंबर। ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।